तुम्ही मला प्रश्न विचारा आणि त्याच्यातला एका मुलीने प्रश्न विचारला सर की जेव्हा तुम्ही त्या ऑलिम्पिक साठी उतरला त्या ट्रॅकवर उतरताना तुमच्या मनात कोणती भावना होती आणि कविता राऊत मॅडमांनी अतिशय सुंदर असं उत्तर दिलं की त्यांनी असं सांगितलं की ज्यावेळेस मी ट्रॅकवर उतरले पळायला मी सुरुवात केली त्यावेळेस माझ्यासमोर फक्त मला तिरंगी झेंडा दिसत होता आणि त्या तिरंगी झेंड्याला मला प्रथम क्रमांकावर आणायचं आहे या उद्देशाने मी पळत होते. म्हणजे हा जो मूल्यांचा वर्धन आहे हा राष्ट्राभिमान आहे हा मुलांमध्ये अशा उपक्रमातून जागत असतो. आणि मी आपण आम्हाला सगळ्यात आमचा आवडीचा चॅनल म्हणजे एबीपी माझा बरोबर की नाही हो हा आणि आज तुम्ही आम्हाला खांडेकर सरांना इथं खास बोलवलं मी त्यांना आदरणीय नम्रपणे विनंती करू इच्छितो. सर आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये प्रिंट मीडिया सकाळ वर्तमानपत्रातून दररोज शाबास गुरुजी नावाचा सदर सुरू झालेला आहे. दर दिवशी एका शिक्षकाची अतिशय छान माहिती संपूर्ण शाळेची माहिती सादर केली जाते. आम्ही आपलं चॅनल पाहतो आपल्या चांगले चांगले व्हिडिओ आम्ही मुलांना दाखवतो. आपणही दर दिवशी एक चांगला शैक्षणिक उपक्रम घेऊन आम्हाला मार्गदर्शन करावे आपल्याला आम्ही वेळ द्यावा. आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये केशव गावित सरांनी हिवाळी शाळा घडवणे आंतरराष्ट्रीय धावपटू घडवणारे हिरकुड सर आहे ताई बांगणीला घडवणारे असे अशांना तुम्ही द्या आणि मी आपल्या सगळं नम्र विनंती करतो की आपलं आपण त्यांना प्रसिद्धी द्यावी. व्हेरी मच थँक्यू.